बॉल काढले गेले त्यावेळी हे दोन्ही फलंदाज हवी ठरलेले आम्ही पाहिलेत। त्यामुळे ज्यावेळी मिडल स्टिक वन 19 धावा 21 धावा 2 षटकांचा खेळ इथे समाप्त। धावसंख्या 21। बॉलिंग मार्क मध्ये आणखीन एक उगवता सितारा सोमेश्वर गावचा इथे आपण पाहतोय संचित घाणेकर आणि समोर आईवाचा तुफान, आईवाचं वादळ आणि आईवाचा बहारदार खेळ इथे पाहायला मिळेल का पाहूया। संचित ऑन दी मार्क आहे। आणखीन एक रायझिंग स्टार सोमेश्वर गावाचा इथे वापरला जातोय। शॉर्ट पॉइंटला एक खेळाडू इथे घेतला गेलाय, कव्हर एक्स्ट्रा कव्हर आणि त्याचबरोबर मिड ऑफ आणि मिड विकेट आणि मिड ऑन आणि स्क्वेअर लेगला थोडंसं वाईड ठेवलं गेलंय जेणेकरून चौकार षटकार रोखण्याचा प्रयत्न इथे असेल। संचित घाणेकरचा पहिलाच बॉल इथे अफलातून लाईन लेट मध्ये पाहायला मिळालाय। यमी वाईड लाईन यॉर्क आहे, आईवाला इथे रोखलं गेले। खडे खडे खेळण्याचा प्रयत्न, चॉप करायचं होतं बॉलला, करू शकला नाही चॉप आहे, त्यामुळे येतोय इथे डॉट बॉल। ऑफस्टिकच्या बाहेर होता बॉल परंतु बॉलला इथे फॉलो केलं गेलं नाही, पाठलाग केला गेला नाही कारण चॉप करत असताना बॉलचा पाठलाग करणं तेवढंच गरजेचं आहे। याही वेळी नाकाम ठरेल। लाईन लेन पिक केले, सापडला येतो यावेळी, कमी जाणली आता आईवाची आणि त्याच दिशेने अचूक टप्प्यामध्ये गोलंदाजी करताना संचित घाणेकर इथे पाहायला मिळालंय। धाव चेंडू सलग असे पाहायला मिळतात आणि त्यानंतर भन्नाट गती होती, सुसाट बॉल होता, अफलातून डिलिव्हरी आणि इथे मात्र मैदानाच्या बाहेर जावं लागतंय। ते गोरखनाथ म्हणजे आईवाला पहिला धक्का इथे बसतोय। तो यावी पावस संघाला रायझिंग स्टार ऑफ सोमेश्वर म्हणून मला का पाहिलं जातं, का ओळखलं जातं याची प्रचिती मैदानाच्या आतमध्ये संचित घाणेकर याने इथे दिले। आईवासारखा मातब्बर फलंदाज स्ट्रायकिंग एंडला असताना सलगचे फेकले गेलेले डॉट बॉल आणि त्याच्यावरती आलेला दबाव आणि पाहायला मिळाला गोलंदाजाचा प्रभाव, सक्सेसफुल ठरला गोलंदाज आणि पहिली विकेटचं पतन इथे केले गेले। अमित पवार आहे जो यावेळी हर्षद सोबत चर्चा करेल। UPL मध्ये शानदार 50 या फलंदाजीच्या माध्यमातून पाहायला मिळाली होती। टच मध्ये आहे हा खेळाडू परंतु समोर संचित घाणेकर तेवढा धुरंधर गोलंदाज आहे, तो इथे फुली चेंडू घेऊन सज्ज झालाय। लो फुल टॉस क्लीन बॉल, हर्षद भाटकर क्लीन बॉल, लाजबाब गोलंदाजी सोमेश्वरचा हा उगवता सितारा, चमचमचा सितारा, परफेक्ट यॉर्क लो फुल टॉस बॅट वरती घेण्याचा प्रयत्न होता हर्षद भाटकरचा, नाकाम ठरला, क्लीन बोल्ड झालाय। सलग दुसरा धक्का इथे बसतोय, शानदार गोलंदाजी। षटक क्रमांक समाप्त झाले, यावी तिसरं आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या इथे आपल्याला पाहायला मिळते 21 रन 21 धावा। याचबरोबर मेडन ओव्हर तर इथे पाहायला मिळाले आणि त्यासोबत 2 महत्वपूर्ण विकेट। जरा जोरदार टाळ्या संचित घाणेकर साठी। सोमेश्वरचा उगवता सितारा इथे उगवला मैदानाच्या आतमध्ये आणि पहिलंच निर्धाव षटक त्याच्या हात माध्यमातून पाहायला मिळालं आणि सोबत 2 विकेटही महत्वपूर्ण त्याने प्राप्त केलेत। अमित पवार स्ट्रायकिंग एंडला, ओमकार ताली बॉलिंग मार्क मध्ये पहिला बॉल। नक्कीच